ज्या वेळार पक्षाक गरज आशिल्ली त्या वेळार कांय लोकांनी पक्ष सोडलो। तांकां परत घेवप काय ना हो निर्णय आपूण घेवपाक शकना, मात कोणे पक्ष सोडलो हें म्हत्वाचें न्हय। अशा वेळार पक्षाचे कार्यकर्ते आमच्या बरोबर रावले, ताका लागून 22+ येतले हो विश्वास आसा म्हण भाजपाचो प्रदेशाध्यक्ष सदानंद शेट तानावडे उलयला। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। पार्टी सोडून जे गेले भले त्यांची जिंकले असतील किंवा हरले असेल, पुन्हा समजा माघार येण्याचा प्रयत्न केला तर पार्टी काय करणार? हा निर्णय मी घेऊ शकत नाही, पण अशा वेळेला या लोकांनी पार्टीला ज्यांची गरज होती त्या वेळेला ह्या लोकांनी पार्टी सोडलेली आहे। पण मला एक सांगायचं आहे, लीडरांनी जरी पार्टी सोडली असेल तर सामान्य कार्यकर्ता ठामपणे पार्टीच्या पाठीमागे उभा राहतोय आणि ती खरी आमची ताकद असते। असे कितीतरी लोक आहेत ज्यांनी ही पार्टी मोठी व्हावी म्हणून काम केलंय, की ज्यांनी कधी निवडणुका नाही लढवल्या, कसली अपेक्षा नाही केली, तरी पण ते पार्टीबरोबर थांबलेत। आणि त्यामुळे ते कार्यकर्ते आम्हाला सर्वात इम्पॉर्टंट, मी त्या लोकांना सलाम करतोय, मी नमस्कार करतोय, त्यांना धन्यवाद देतोय, कारण त्या लोकांमुळे आम्ही ठामपणे उभे राहू शकलो। काय करायचं, इकडे हा जातोय तिकडे तो जातोय, पण हे कार्यकर्ते आमच्या पाठीमागे ठाम राहिले आणि म्हणून आम्ही 22+ जो नारा आहे, आय एम व्हेरी फर्म अजूनही 22+ येणार म्हणजे येणार।